कंटेनमेंट जोन मध्ये कोणालाही बाहेर जाता येणार नाही, कोणालाही आत येता येणार नाही, बकरीचीही कुर्बानी करता येणार नाही आणि बकरे जे आहेत ते ऑनलाईन मधूनच तुम्हाला मागवावं लागेल आणि त्या पद्धतीनेच तुम्हाला हे करावं लागेल. कुर्बानी करता येणार नाही म्हणजे नेमकं काय? नाही, बकरेची कुर्बानी बकरे ऑनलाईन वरती तुम्हाला मागावं लागेल आणि एका ठिकाणी वर तिथे त्याची कुर्बानी करता येईल आणि त्या कुर्बानी करत असताना लोक तिकडे नाही असली पाहिजे, त्याची ही गाईडलाईन्स करण्यात येणार आहे. असं आहे की बकरे कापताना का हजार लोक नसतात, एकच मनुष्य असतो, बाकी कुठला गर्दी होता का म्हणा. यापूर्वी तुम्ही जी मागणी करत होते की प्रत्येक वॉर्डामध्ये दोन दोन ठिकाणं देण्यात यावी, त्या ठिकाणी कुर्बानी करता येईल, मात्र ऑनलाईन जर बकरी खरेदी केली तर त्याची पुन्हा कुर्बानी देण्यासाठी जी गर्दी होणार आहे ती तो होऊ शकते. बकरी खरेदी करताना गर्दी होत आहे, कुर्बानी करताना कधी गर्दी होतच नाही. कुर्बानी करताना फक्त तो घरचा एक जे मनुष्य असतो तोच असतो. जेव्हा मार्केट लागते मार्केटमध्ये लोक जातात, जास्त संख्याने जातात म्हणून गर्दी होते. आता करोना आहे, मला नाही वाटत आहे की कुठे जास्त लोक निघणार आहे. आणि आम्ही आवाहनही केलेलं आहे की जे ग्रीन झोन आहेत की दुसऱ्या राज्यामध्ये जे झोन आहेत जिथे जिथे त्यांचे नातेवाईक आहे जिथे क्लीन आहे तिथे पण ते कुर्बानी करू शकतात. आता आपले विभागामध्येच केला पाहिजे असं काहीच नाही. आता काही फार्म हाऊसमध्ये पण तिथे पण व्यवस्था केली जाणार की जे मुंबईमध्ये राहत असतील आणि ते कंटेनमेंट झोन मध्ये असतील तर ते फार्म हाऊस मध्ये त्यांच्या नावाने कुर्बानी होऊन जाईल. अशीच काही गोष्ट नाही. जे आम्ही आधी मीटिंग घेतली त्याच्यानंतर ती मीटिंग आम्ही मुख्यमंत्री साहेबांबरोबर घेतली, त्यामध्ये सगळे आमचे मुस्लिम मंत्री होते आणि नॉन मुस्लिम मंत्री होते, सगळे वरिष्ठ अधिकारी होते, सगळ्यांची चर्चा करूनच हे निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि निर्णय घेतल्यानंतर गाईडलाईन्स कशी असतील त्याच्याबद्दलही तुम्हाला लवकरात लवकर त्याची माहिती देण्यात येईल.